नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश अकॅडमी कराड या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत। 12वी HSC बोर्ड एक्झामिनेशन 2022 12 मार्च 2022 ला जो केमिस्ट्रीचा पेपर झालेला आहे त्या पेपरवर आपण यापूर्वी 2 व्हिडिओज काढलेले आहेत। दिस इज थर्ड व्हिडिओ and in this video I am going to discuss the section C of chemistry which includes question 15 to question number 26. आता या व्हिडिओ मध्ये मॉडेल आन्सर म्हणजे जे प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांचं नेमकं अचूक उत्तर कसं लिहायचं आणि त्यासाठी स्कीम ऑफ मार्किंग त्या मार्कांचं डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे हे यामध्ये आपण चर्चा करणार आहोत। आता तत्पूर्वी जनरल इन्स्ट्रक्शन्स टू स्टुडंट्स विद्यार्थ्यांसाठी काही महत्त्वाच्या सर्वसाधारण अशा सूचना आहेत की यामध्ये सेक्शन सी ज्यावेळी तुम्ही सोडवायला सुरुवात कराल त्यावेळेस काही गोष्टी लक्षात ठेवणं अपेक्षित आहे, त्या दृष्टीने आपण अभ्यास करावा। सेक्शन सी चं एकूण वेटेज असणार आहे ते 24 मार्क्स आहे, म्हणजे 24 मार्काचा हा सेक्शन सी आपल्याला पाहायला मिळेल की विच इन्क्लूड्स question number 15 to question number 26 and thereof 12 short answer type of questions carrying 3 marks each। म्हणजे इथं क्वेश्चन नंबर 15 ते क्वेश्चन नंबर 26 पर्यंत एकूण तुम्हाला 12 प्रश्न असणारे आहेत आणि ते जे 12 प्रश्न असणारे आहेत त्या प्रत्येकाला 3 गुण आहेत, ते शॉर्ट आन्सर टाइप क्वेश्चन्स असणारी आहेत। त्यापैकी यू हॅव टू अटेम्प्ट एनी 8 म्हणजे दिलेल्या 12 मधून तुम्हाला कोणतेही 8 अटेम्प्ट करायला संधी आहे। एखादा दुसरा तुम्ही जादा वेळ असेल तर सोडवू शकता। त्यानंतर डिस्ट्रीब्युशन ऑफ मार्क्स 3 मार्काचं डिस्ट्रीब्युशन जे असणार आहे ते कशा पद्धतीने असणार आहे तर 1 + 1 + 1 = 3 हा एक पार्ट असेल किंवा 2 + 1 = 3 असे असू शकेल किंवा हा एकूण 6 तुम्हाला पाहायला मिळतील, अर्ध्या अर्धे गुणांचे 6 पार्ट्स केलेले आहेत, म्हणजे एकूण 3 मार्क त्याचे होऊ शकतात। म्हणजे असे हे प्रश्न या सेक्शन सी मध्ये असणारे आहेत। आता सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर डिस्ट्रीब्युशन ऑफ युनिट्स ऑर चॅप्टर्स, म्हणजे सेक्शन सी मध्ये 3 मार्कासाठी जो प्रश्न विचारला जातो त्यामध्ये कॉम्बिनेशन आपण म्हणूया, डिस्ट्रीब्युशन म्हणण्यापेक्षा त्याला बेस्ट वर्ड असणार आहे कॉम्बिनेशन ऑफ युनिट्स ऑर चॅप्टर्स। डिस्ट्रीब्युशनच्या ऐवजी कॉम्बिनेशन ऑफ युनिट्स ऑर चॅप्टर्स आपण असं जर म्हटलं तर ते योग्य ठरेल। म्हणजे त्यामध्ये 3 मार्कासाठी एखादा पेपर सेटर एक प्रश्न 3 मार्काचा असणार आहे त्यामध्ये 3 वेगवेगळे चॅप्टर्स वर विचारू शकतील, ही शक्यता कमी आहे पण त्यांना पूर्ण स्वातंत्र्य आहे। किंवा 2 + 1 = 3 म्हणजे 2 मार्कासाठी एक चॅप्टर असेल आणि 1 मार्कासाठी एक चॅप्टर असणारा आहे। हे तुम्हाला माहित असायला पाहिजे की इथं सेक्शन सी मध्ये ह्या गोष्टी अतिशय काळजीपूर्वक तुमच्या विचाराधीन असणं गरजेचं आहे। आणि लास्ट इज व्हेरी इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन, दॅट इज यू हॅव टू इम्प्रूव्ह युअर रायटिंग स्किल। कारण प्रश्न असा आहे की गेली 2 वर्ष आपलं लिखाणाचा वेग मंदावलेला आहे, आपल्याला माहित आहे, त्यामुळं तो तुम्हाला वाढवावा लागेल। कारण सेक्शन सी आणि त्यापुढचा येणारा सेक्शन डी असणार आहे, यामध्ये फार डिस्क्रिप्टिव्ह नसलं तर लिखाण बऱ्यापैकी तुम्हाला पाहायला मिळेल, डिस्क्रिप्टिव्ह पार्ट असणार आहे, त्यामुळं तुम्हाला वेग लिखाणाचा वाढवावा लागेल आणि त्यासाठी आत्तापासूनच आपण सराव करणं अपेक्षित असणार आहे। ह्या गोष्टी सेक्शन सी सोडवत असताना खूप महत्त्वाच्या असणाऱ्या आहेत। आता प्रत्यक्ष आपण सेक्शन सी मध्ये असणारे 12 प्रश्न त्यांची अचूक उत्तरं म्हणजे मॉडेल आन्सर कसं लिहिलं पाहिजे आणि त्यासाठी स्कीम ऑफ मार्किंग काय आहे। आता देयर इज अ नो रिजिडिटी ऑफ स्कीम ऑफ मार्किंग, हे एक सगळ्यात महत्त्वाचं आहे। प्रत्येक वेळी थोडाफार बदल होऊ शकतो, इट डिपेंड्स अपॉन द नेचर ऑफ क्वेश्चन। म्हणजे प्रश्न कसा विचारलेला आहे त्या प्रश्नातल्या कंटेंटला वेटेज 0 असतं, म्हणजे उत्तरामध्ये त्या शब्द आले तर त्याला फारसं महत्त्व नाही कारण ऑलरेडी तुम्हाला ते दिलेलं असतं।
त्यामुळं तिथं फारसं महत्व प्राप्त होत नाही. त्यामुळं स्कीम ऑफ मार्किंग ही बदलणारी असू शकते, रिजिडिटी त्याच्यामध्ये पाहायला मिळत नाही. नाउ विल स्टार्ट सेक्शन सी ऑफ केमिस्ट्री. 12 मार्च 2022 ला झालेला पेपर आहे. इथं आपण बघूया काय म्हटलंय त्यांनी ते. क्वेश्चन अटेम्प्ट एनी 8 ऑफ द फॉलोइंग क्वेश्चन्स, टोटल मार्क्स 24 म्हटलंय. क्वेश्चन नंबर 15, राइट केमिकल कंपोजिशन ऑफ हिमॅटाइट. Write the names and electronic configuration of first two elements of group 17. Page number 177 and page 139. आता यावरती असणार आहे. आता इथं आन्सर लिहित असताना क्वेश्चन नंबर 15 त्याचा आन्सर तुम्ही लिहिताय. केमिकल कंपोजिशन ऑफ हिमॅटाइट इज Fe2O3. हे पाठच करा. एवढं Fe2O3 लिहिलं केमिकल कंपोजिशन ऑफ हिमॅटाइट तर 1 मार्क तुम्हाला हा त्यामधला मिळू शकतो. त्यानंतर यू हॅव टू राईट द नेम्स अँड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ फर्स्ट टू एलिमेंट्स ऑफ ग्रुप 17. फर्स्ट एलिमेंट ऑफ ग्रुप 17 अँड इट्स नेम इज अ फ्लोरीन. याला अर्धा गुण आहे आणि त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन लिहायचं तर तुम्हाला त्याचा ॲटॉमिक नंबर माहित असणं अपेक्षित असणार आहे. आणि देन यू कॅन राईट इट्स अ डिस्ट्रीब्युशन ऑफ इलेक्ट्रॉन्स इन व्हेरियस ऑर्बिटल्स 1s2 2s2 2p6. दिस इज द वन वे ऑफ रायटिंग इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. और इन्स्टेड ऑफ दिस यू कॅन ऑल्सो राईट लाईक दिस, बिकॉज ब्रॅकेटमध्ये आपण He म्हटलं हेलियम आणि 2s2 2p5 म्हणजे फ्लोरीन ऑलरेडी हेलियमचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन म्हणजे 1s2 कंप्लीट केलंय आणि 2s2 2p5 या दोन्हीपैकी कुठलंही लिहिलं करेक्ट तर तुम्हाला अर्धा गुण असणारा आहे. आता इथं तुम्हाला सेकंड एलिमेंट नेम क्लोरीन and its atomic number is a 17. Then you can write its electronic configuration 1s2 2s2 2p6 3s2 3p5. म्हणजे हे लिहू शकता किंवा निऑनचं ऑलरेडी त्याने इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन इथपर्यंत पूर्ण केलेलं असणार आहे आणि त्यामुळे इथं निऑन लिहू शकता आणि 3s2 3p5 याला अर्धा गुण असणार आहे. म्हणजे या पद्धतीनं 3 मार्काचा हा प्रश्न असणारा आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 16, राइट क्लासिफिकेशन ऑफ पॉलिमर्स ऑन द बेसिस ऑफ स्ट्रक्चर. पेज 323. आन्सर तुम्हाला लिहायचा आहे तर त्यासाठी डिस्ट्रीब्युशन ऑफ मार्क्स कसं आहे पहा. करेक्ट क्लासिफिकेशन विथ एक्झाम्पल असं म्हटलंय. 1 मल्टिप्लाइड बाय 3 इज इक्वल टू 3. म्हणजे इथं नेम अर्धा मार्क असणार आहे आणि एक्झाम्पल हाफ मार्क असणारा आहे. आता इथं बेस्ड ऑन स्ट्रक्चर पॉलिमर्स आर क्लासिफाईड ॲज. म्हणजे 3 ठिकाणी त्यांचं वर्गीकरण किंवा 3 वेगळ्या पद्धतीने केलं असणार आहे. फर्स्ट लिनियर और स्ट्रेट चेन पॉलिमर्स. व्हेन मोनोमर molecules are joined together in a linear arrangement, the resulting polymer is straight chain polymer and it is obtained from bifunctional monomer or alkenes. एक्झाम्पल एवढं लिहिलं तर याला अर्धा गुण असणार आहे आणि या दोन पैकी कोणतं एक्झाम्पल लिहिलं PVC पॉलिव्हिनाइल क्लोराइड किंवा हाय डेन्सिटी पॉलिथिन अर्धा गुण असणारा आहे. सेकंड ब्रांच्ड चेन पॉलिमर्स असं म्हटलंय. Monomers having 3 functional groups are already having side chains to give rise to branched chain polymers. For example, low density polythene. म्हणजे डिस्क्रिप्शन ब्रांच चेनचं तुम्ही लिहिलं अर्धा गुण आणि एक्झाम्पल लिहिलं की अर्धा गुण असणारा आहे. थर्ड क्रॉसलिंक पॉलिमर्स. इन अ क्रॉसलिंक पॉलिमर्स क्रॉस लिंक्स आर प्रोड्युस्ड बिटवीन लिनियर चेन्स. म्हणजे ह्या ज्या लिनियर चेन्स असणाऱ्या आहेत यांच्यामध्ये इथं अशा क्रॉसलिंक्स तयार झालेल्या तुम्हाला पाहायला मिळतील. म्हणजे लिनियर चेनच्या मध्ये क्रॉसलिंक दोन जोडण्याचं काम, दोन लिनियर चेन जोडण्याचं काम ते क्रॉसलिंक न केलं जातं. सच टाइप ऑफ पॉलिमर्स आर ऑब्टेन फ्रॉम पॉलिफंक्शनल मोनोमर्स. फॉर एक्झाम्पल बॅकेलाइट, मेलामाइन. यापैकी कोणतं एक्झाम्पल लिहिलं तर तुम्हाला अर्धा गुण हा मिळू शकतो. म्हणजे या पद्धतीनं हा
प्रश्न तुम्हाला अटेम्प्ट किंवा सोडवावा लागणारा आहे. नेक्स्ट क्वेश्चन 17, डिफाइन ग्रीन केमिस्ट्री, राइट 2 disadvantages of nanotechnology, पेज 340 and 351. आता करेक्ट डेफिनेशन ऑफ ग्रीन केमिस्ट्री लिहिलं तर यू विल गेट 1 मार्क, अँड इफ यू राईट 2 डिसएडव्हान्टेजेस देन 1 into 2, म्हणजे फॉर इच 1 मार्क असणारा आहे. म्हणजे या पद्धतीने डिस्ट्रीब्युशन असेल. नाउ व्हॉट इज ग्रीन केमिस्ट्री? Green chemistry is the utilization of a set of principles that reduces or eliminates the use or generation of hazardous substances in the design, manufacture and application of chemical products. एवढं जर तुम्ही लिहिलं तर you will get 1 mark. Now you have to write the 2 disadvantages of nanotechnology. First is a negative impact on environment. म्हणजे या नॅनो टेक्नॉलॉजीचा निगेटिव्ह इम्पॅक्ट एन्व्हायरमेंटवर कसा होऊ शकतो? नॅनो टेक्नॉलॉजी हॅज रेज्ड द स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग, बट at the same time it has increased the air pollution, that is nano pollution. Such pollution is a dangerous to the living organism. म्हणजे लिव्हिंग ऑर्गॅनिझम जे असणार आहे त्यांच्यावर इम्पॅक्ट हा निगेटिव्ह पद्धतीने होऊ शकतो, आणि हा एक डिसएडव्हान्टेज त्याचा असणार आहे. अँड सेकंड, अटॅक ऑन रिस्पिरेटरी ट्रॅक, म्हणजे ह्युमन बिईंग मध्ये जी रिस्पिरेटरी सिस्टीम असणारी आहे, जो ट्रॅक असणार आहे त्याच्यावर कसा परिणाम होतो पहा. नॅनो पार्टिकल्स कॅन कॉज लंग्स डॅमेज. नॅनो पार्टिकल्स व्हेन इनहेल्ड कॅन बी डिपॉझिटेड इन ह्युमन रिस्पिरेटरी ट्रॅक अँड देन डिपॉझिट इन लंग्स. म्हणजे या पद्धतीनं 2 डिसएडव्हान्टेज तुम्हाला लिहावे लागणारे आहेत, प्रत्येकी 1 गुण असणारा आहे. नाउ क्वेश्चन नंबर 18, राइट कमर्शियल मेथड फॉर प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज अँड राइट द स्ट्रक्चर ऑफ ॲडेपिक ऍसिड. आता इथं तुमच्या लक्षात येईल पहा, इथं 2 वेगळे युनिट्स एकत्र केलेले आहेत, म्हणजे बायोमॉलिक्युल्स मधून आहे आणि ॲडेपिक ऍसिड जर तुम्ही पाहिलं तर इंट्रोडक्शन टू पॉलिमर केमिस्ट्री मध्ये ते असणार आहे, किंवा हे स्ट्रक्चर तुम्हाला अल्डेहाइड कीटोन्स कार्बोक्सिलिक ऍसिड मध्ये पण पाहायला मिळेल एखाद्या रिएक्शन मध्ये. म्हणजे 2 वेगळे युनिट्स यामध्ये आलेली आहेत. पेज 300 and 330. एक्सप्लेनेशन जर तुम्ही प्रिपरेशन ऑफ ग्लुकोजचं लिहिलं कमर्शियल मेथड 1 मार्क, रिएक्शनला 1 मार्क आहे, आणि करेक्ट स्ट्रक्चर ऑफ ॲडेपिक ऍसिडला 1 मार्क असणार आहे. कमर्शियल मेथड म्हणजे ज्या मेथडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लार्ज स्केलमध्ये ग्लुकोज तयार केला जातो आणि त्याचा मार्केट व्हॅल्यू तशी काय असणार आहे, जास्त, कारण जास्त प्रोडक्शन तुम्ही करताय, त्यामुळं कमर्शियल मेथड असणार आहे. ग्लुकोज इज ऑब्टेन्ड बाय हायड्रोलिसिस ऑफ स्टार्च, दॅट इज द पॉलिसॅक्राइड, बाय बॉइलिंग विथ डायल्यूट सल्फ्युरिक ऍसिड ॲट 393 केल्विन अंडर 223 ॲटमॉस्फेरिक प्रेशर. हे लिहिलं की 1 मार्क असेल. आता स्टार्च तुम्हाला फॉर्म्युला माहित पाहिजे, C6H10O5 nth टाइम दिस ऑन हायड्रोलिसिस, म्हणजे n इथं दिसतो याचा अर्थ n मोल्स ऑफ वॉटर आर रिक्वायर्ड. द रिएक्शन इज कॅरिड आउट इन द प्रेझेन्स ऑफ ऍसिड डायल्यूट सल्फ्युरिक ऍसिड 393 केल्विन 223 ॲटमॉस्फेरिक प्रेशर असेल. H+ याचा अर्थ ऍसिडिक असणार आहे, डायल्यूट ऍसिड्स असणारे आहेत, मिनरल ऍसिड्स. n मोल्स ऑफ ग्लुकोज आर ऑब्टेन, म्हणजे लार्ज स्केल मध्ये, म्हणजे कमर्शियली वी कॅन ऑब्टेन ग्लुकोज ऑन लार्ज स्केल. म्हणजे हे लिहिलं की 1 मार्क असेल. आणि फायनली यू हॅव टू राईट द स्ट्रक्चर ऑफ ॲडेपिक ऍसिड, म्हणजे डायकार्बोक्सिलिक ऍसिड तुम्हाला हा पाहायला मिळतोय, हे करेक्ट स्ट्रक्चर लिहिलं तर 1 गुण असणारा आहे. नाउ क्वेश्चन नंबर 19, राईट द केमिकल रिएक्शन्स ऑफ फॉलोइंग रिएजंट्स ऑन methoxy इथेन. म्हणजे methoxy इथेनचं स्ट्रक्चर माहित पाहिजे की ज्यावर हॉट HI, PCl5 आणि डायल्यूट सल्फ्युरिक ऍसिडची रिएक्शन केलेली आहे. पेज 215 वर तुम्हाला हे पाहायला मिळेल. आन्सर लिहिताना करेक्ट बॅलन्स्ड रिएक्शन तुम्हाला लिहावी लागेल. कंडिशन इज नॉट एक्सपेक्टेड, कारण यामध्ये फारसं कंडिशनला महत्व नाही, कारण यामध्ये हॉट HI दिलंय, PCl5 दिलंय, डायल्यूट सल्फ्युरिक ऍसिड दिलंय, त्यामुळे इथं फारशा कंडिशन्स अपेक्षित नाही आहेत. प्रत्येक रिएक्शनला 1 गुण, अशा 3 लिहायच्या आहेत, म्हणून 3 मार्काला हा प्रश्न आहे.
First of all, discuss the reaction with hot HI. This is the structure of methoxy ethane CH3O2H5 and this is twice of HI म्हणजे हॉट अँड कॉन्सन्ट्रेटेड HI इथं आपल्याला पाहायला मिळतो. यापासून इथं तुमच्या लक्षात येईल की इथं HI आणि इकडं पण HI म्हणजे इथं तुमच्या लक्षात येईल 1 मॉलिक्यूल ऑफ मिथाइल आयोडाइड 1 मॉलिक्यूल ऑफ इथाइल आयोडाइड आणि वॉटर मॉलिक्यूल तयार होतो. या पद्धतीने ती रिएक्शन असणारी आहे. नाव रिएक्शन विथ PCl5 मिथॉक्सी इथेन हा एकच रिएक्टंट दिलेला आहे की ज्यावर हा रिएजंट PCl5 केल्यानंतर तुम्हाला PCl5 चं जे स्ट्रक्चर आहे ते या पद्धतीने लिहिलं तरी चालू शकतं माहितीसाठी. इकडं 3 Cl असतील बरोबर आहे. यातले 2 Cl गेले इथाइल क्लोराइड मिथाइल क्लोराइड तयार होईल. या 2 व्हॅलन्सीज कमी झाले याला ऑक्सिजन जोडला जाईल त्यामुळे तयार होईल फॉस्फोरिल क्लोराइड PO फॉस्फरस ऑक्सी ट्रायक्लोराइड हा तयार होतो POCl3. डायल्यूट सल्फ्युरिक ऍसिड हायड्रोलिसिस रिएक्शन असणारी आहे. इथं वॉटर मॉलिक्यूल ऍड होतो आणि 1 मॉलिक्यूल ऑफ मिथाइल अल्कोहोल अँड 1 मॉलिक्यूल ऑफ इथाइल अल्कोहोल इज ऑब्टेन. म्हणजे इथं कंडिशन काय ह्या रिएक्शन बॅलन्स्ड असणं अपेक्षित असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 20. एक्सप्लेन कटायनिक अनायनिक अँड न्यूट्रल स्फियर कॉम्प्लेक्सेस विथ एक्झाम्पल. पेज 195. एक्सप्लेनेशन अँड एक्झाम्पल फॉर इच. 1 डिवायडेड बाय 2 म्हणजे हाफ इंटू 6 म्हटलंय पाहिज इक्वल टू 3. म्हणजे कटायनिकचं एक्सप्लेनेशन आणि एक्झाम्पल अर्धा अर्धा, याला अर्धा अर्धा, याला अर्धा अर्धा, म्हणजे असं 6 अर्धे म्हणजे 3 मार्काचा प्रश्न असणारा आहे. कटायनिक कॉम्प्लेक्स काय पहा, एक कोऑर्डिनेशन कंपाऊंड. कट आयोनिक याचा अर्थ कॉम्प्लेक्स जो जे स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये आपण लिहितो कोऑर्डिनेशन स्फियर जो असणार आहे त्याच्यावर चार्ज हा पॉझिटिव्ह असणार आहे. कोऑर्डिनेशन कंपाऊंड हॅव्हिंग अ पॉझिटिव्हली चार्जड कोऑर्डिनेशन स्फियर इज कॉल्ड कटायनिक स्फियर कॉम्प्लेक्स. एवढं लिहिलं तर अर्धा मार्क. एक्झाम्पल पहा, हे असं एक्झाम्पल लिहा किंवा असं लिहिलं तरी चालू शकतं कारण याचं आयोनायझेशन झालं तर SO4 2- आणि इथं 2+ येणार आहे. म्हणजे तुम्ही या स्वरूपातल्या किंवा या स्वरूपातल्या परंतु कोऑर्डिनेशन स्फिअरवर चार्ज मात्र पॉझिटिव्ह येणं अपेक्षित आहे. याला अर्धा गुण असेल. अनआयनिक कॉम्प्लेक्स ए कोऑर्डिनेशन कंपाऊंड हॅव्हिंग ए निगेटिव्हली चार्ज कोऑर्डिनेशन स्फिअर इज कॉल्ड अनआयनिक स्फिअर कॉम्प्लेक्स. एक्झाम्पल, या कोऑर्डिनेशन स्फिअरवर निगेटिव्ह चार्ज याला पाहिजे किंवा असं तुम्ही कंपाऊंड दिलं तर याचं आयोनायझेशन दाखवलं तर 3K+ आणि FeCN3+3 या पद्धतीनं ते 3- या पद्धतीनं ते येऊ शकतं. आणि न्यूट्रल कॉम्प्लेक्स किंवा न्यूट्रल स्फिअर कॉम्प्लेक्स ए न्यूट्रल कोऑर्डिनेशन कॉम्प्लेक्स डज नॉट पॉसेसेस कटायनिक और अनआयनिक स्फिअर. म्हणजे त्यावर पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह चार्ज असू शकत नाही. म्हणजे या पद्धतीचं ते न्यूट्रल तुम्हाला स्ट्रक्चर्स काढता यायला पाहिजेत. याला अर्धा गुण. क्वेश्चन नंबर 21. कॅल्क्युलेट spin only magnetic moment of divalent cation of transition metal with atomic number 25 and salts of Ti4+ are colorless. Give reasons. पेज 167 and 173 वर याची उत्तर तुम्हाला टेक्स्टबुक मध्ये पाहायला मिळतील बालभारतीनं तयार केलेल्या. आता इथं ट्रान्झिशन मेटल विथ ॲटॉमिक नंबर 25 दॅट इज द मँगॅनीज इज द ट्रान्झिशन एलिमेंट. त्यामुळे तुम्हाला त्याचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन Mn अगोदर लिहावं लागेल. ते एकदा माहित झालं की आर्गॉनचं त्यांनी इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन केलं. इथं 25 आहे याचा अर्थ 3D मध्ये 5 इलेक्ट्रॉन्स असणार आहेत आणि 4s2. बट आफ्टर लूजिंग 2 इलेक्ट्रॉन्स इट फॉर्म्स डायपॉझिटिव्ह आयन. सो यू हॅव टू राईट द ऍक्च्युअली काय व्हॉट इज आस्क्ड डायव्हॅलंट कटायन असं म्हटलंय. म्हणजे ऍटमचं नाही तर आयनचं विचारलंय. त्यामुळं एस मधले 2 इलेक्ट्रॉन्स गेले. हे इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन तुम्हाला लिहिणं अपेक्षित आहे. हाफ मार्क त्याला असणार आहे. त्यानंतर यू हॅव टू राईट द नंबर ऑफ अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स. तर एस मध्ये 0 आहे त्यामुळे डी मध्ये 5 आहेत आणि डी मध्ये हाफ फिल्ड 5 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स तुम्हाला पाहायला मिळतील. सो इट हॅज अ 5 अनपेअर्ड इलेक्ट्रॉन्स. त्याला अर्धा मार्क असणार आहे.
याचा आधार घेऊन यू हॅव टू कॅल्क्युलेट द स्पिन ओनली मॅग्नेटिक मोमेंट बाय युझिंग दिस फॉर्म्युला इज इक्वल टू √n into n plus 2 Bose magnet. Now you have to put the value of n, that is number of unpaired electrons 5, and finally you have to write the final answer. त्याला एक गुण असणारा आहे, BM लिहिणं अतिशय गरजेचं असणार आहे. नाउ यातला दुसरा पार्ट आहे, सॉल्ट्स ऑफ Ti4+ आयन आर कलरलेस, कारण द्या म्हणून म्हटलंय. त्यासाठी तुम्हाला पुन्हा इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ टिटॅनियम Z ॲटॉमिक नंबर 22 माहित पाहिजे. त्याने इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आर्गॉनचं पूर्ण केलंय, त्यामुळे डी मध्ये इथं शेवटी 2 दिसतंय, 22 मधला शेवटचा 2, त्यामुळे डी मध्ये 2 इलेक्ट्रॉन्स असणार आहेत. बट इट लुजेस 4 इलेक्ट्रॉन, त्यामुळे डी चे 2 एस चे 2 जातील, आणि त्यामुळे देर इज नो अनपेअर्ड इलेक्ट्रॉन in d and 3d and 4s orbitals. So number of electrons are 0 or no unpaired electrons, and if there is no unpaired electrons then there is a no dd transition. म्हणजे लोअर टू हायर एनर्जी मध्ये इलेक्ट्रॉन हा प्रमोट होत नाही. ज्यावेळी लोअर टू हायर जातोय एनर्जी ऍब्सॉर्प्शन होते, आणि पुन्हा ग्राउंड स्टेट कडे येताना मात्र इट इमिट्स एनर्जी इन द फॉर्म ऑफ लाईट. परंतु तसं होत नाही, आणि त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की साल्ट्स ऑफ Ti4+ आयन आर कलरलेस. म्हणजे हे लिहिणं महत्वाचं आहे. डीडी ट्रान्झिशनला अर्धा गुण असणार आहे. नाउ क्वेश्चन नंबर 22, what is lanthanide contraction and write preparation of acetic acid from dry ice and acetyl chloride. आता इथं पाहिलं तुमच्या लक्षात येईल पहा की इथं ट्रान्झिशन, इनर ट्रान्झिशन एलिमेंट्स आणि पुन्हा जो असणार आहे ऍसिटिक ऍसिड म्हणजे अल्डेट्स, कीटोन, कार्बॉक्सिलिक ऍसिड्स 2+1 कॉम्बिनेशन इथं तुम्हाला पाहायला मिळतं. म्हणजे 2 वेगळे चॅप्टर्स किंवा युनिट्स एकत्र केलेली आहेत. पेज 182 to 63. करेक्ट डेफिनेशन लॅन्थनाइड कॉन्ट्रॅक्शन लिहिली तर 1 मार्क, आणि करेक्ट रिॲक्शन इच 1 मार्क. यू हॅव टू राईट 2, सो टोटल 2 मार्क्स. म्हणजे एकूण प्रश्नाला 3 गुण असणारे आहेत. व्हॉट इज लॅन्थनाइड कॉन्ट्रॅक्शन? द कॉन्ट्रॅक्शन याचा अर्थ साईज कमी होणे, ॲटॉमिक रेडिया किंवा आयोनिक रेडियाची. द ॲटॉमिक अँड आयोनिक रेडिया डिक्रीजेस फ्रॉम लॅन्थॅनम टू लुटेटियम. दिस इज नोन ॲज अ लॅन्थनाइड कॉन्ट्रॅक्शन. एवढं लिहिलं की याला 1 गुण असणारा आहे. आता प्रिपरेशन ऑफ ऍसिटिक ऍसिड फ्रॉम ड्राय आईस. ड्राय आईस नथिंग बट सॉलिड CO2, आणि ऍसिटिक ऍसिड करायचं आहे, त्यामुळे इट इज रिएक्टिव्ह विथ ग्रिग्नार्ड रिएजन, बट यू हॅव टू सिलेक्ट द मिथाइल ग्रुप, मिथाइल मॅग्नेशियम हलाइड. आणि मिथाइल मॅग्नेशियम ब्रोमाइड आपण घेतलंय. रिएक्शन मस्ट बी कॅरिड आउट इन प्रेझन्स ऑफ ड्राय इथर. इफ दिस कंडिशन इज नॉट रिटर्न देन you lose your half mark. त्यामुळे condition is very important in this reaction. So there is a formation of magnesium complex which on acid hydrolysis gives final product, that is the acetic acid. म्हणजे 1 मार्कासाठी एवढी रिएक्शन असणारी आहे. सेकंड, विथ ऍसिटिल क्लोराइड किंवा फ्रॉम ऍसिटिल क्लोराइड. ऍसिटिल क्लोराइडचं स्ट्रक्चर पहा, CH3 COCl इथं पाहायला मिळतोय, आणि प्लस हायड्रोलिसिस त्याचा आपल्याला करावं लागेल HOH. सो देर इज अ फॉर्मेशन ऑफ ऍसिटिक ऍसिड. बाय प्रॉडक्ट इज HCl. बॅलन्स्ड रिएक्शन आणि कंडिशन इथं अपेक्षित असणार आहे. 23, राईट द क्लासिफिकेशन ऑफ एलिफॅटिक कीटोन्स विथ एक्झाम्पल, अँड व्हॉट इज द ऍक्शन ऑफ सोडियम हायपोआयोडाइड ऑन ऍसिटोन. 3 मार्काला हा प्रश्न एकाच टॉपिक मधून आहे. पेज 255 272 वर पाहायला मिळेल. आता क्लासिफिकेशन, दे आर क्लासिफाइड इनटू 2 क्लासेस, सिंपल और सिमेट्रिकल कीटोन्स. The ketones in which both the alkyl groups bonded to carbonyl carbon. This is very important. If they are identical, then called simple or symmetrical ketones. Half mark. आणि example half mark. CH3CO CH3. कार्बोनिल ग्रुपला 2 सारखे ग्रुप जोडले असतील तर सिंपल किंवा सिमेट्रिकल कीटोन. एवढं लिहिलं स्ट्रक्चर तर अर्धा गुण असणार आहे. मिक्स्ड और अनसिमेट्रिकल कीटोन्स, द कीटोन्स इन विच 2 अल्काइल ग्रुप्स bonded to carbonyl carbon are different are called mixed ketones. हाफ मार्क. म्हणजे C डबल बॉन्ड O जो आहे याला 2 वेगळे अल्काइल ग्रुप जोडले असतील, इथाइल मिथाइल कीटोन,
हे स्ट्रक्चर तुम्हाला मिळेल, अर्धा गुण असणारा आहे. नाउ रिएक्शन ऑफ सोडियम हायपोआयोडाइड ऑन एसीटोन. The sodium hypoiodide, that is NaOI, is obtained from sodium hydroxide and iodine, and the reaction is carried out with acetone, that is methyl ketone. हे हायपोआयोडाइड आयोडोफॉर्म तयार करण्यासाठी या रिएक्शनचा वापर केला जातो. मिथाइल कीटोन्स इथं असणं गरजेचं आहे. त्यावेळेस इथं 3 हायड्रोजन ॲटम रिप्लेस केले जातील, 3 आयने आयडोफॉर्म तयार होतो आणि त्याचा येलो प्रेसिपिटेट सोडियम ॲसिटेट प्लस ट्वाइस ऑफ एनओचे बाय प्रॉडक्ट्स असणार. ती कंप्लीट रिएक्शन जर लिहिली तर याला 1 गुण असणारा आहे. असा 3 मार्काचा हा प्रश्न आहे. 24 क्वेश्चन नंबर. डिफाइन हाफ लाईफ ऑफ फर्स्ट ऑर्डर रिएक्शन and obtain the expression for the half life and rate constant of first order reaction, page 1 to 7. हाफ लाईफ ची डेफिनेशन लिहायची आहे तुम्हाला. हाफ लाईफ ऑफ फर्स्ट ऑर्डर रिएक्शन, द टाइम रिक्वायर्ड फॉर द रिएक्टंट कॉन्सन्ट्रेशन टू फॉल 1/2, that is 50% of its initial value. Credit 1 mark असेल. Now you have to obtain the expression between half life and rate constant for first order reaction. इथं सॉल्व्ह केलंय पहा. हा फॉर्म्युला माहित पाहिजे. स्मॉल के इज इक्वल टू 2.303 डिवायडेड बाय टी लॉग concentration of A0, initial concentration and final concentration at time after time t. इथं ची जी व्हॅल्यू असणार आहे ती ही व्हॅल्यू येते आफ्टर टाइम टी. ती व्हॅल्यू यामध्ये सबस्टिट्यूट करा. त्याच लॉग हे A0 कॅन्सल होईल. लॉग टू जर बघितला तर इतके येईल आणि सोडवलं तर फायनल आन्सर हे येणार आहे. हे रिलेशन जे आहे ते हाफ लाईफ अँड रेट कॉन्स्टंट ऑफ फर्स्ट ऑर्डर रिएक्शन असणार आहे. फॉर्म्युला हे इथं स्कीम ऑफ मार्किंग इथं डिस्ट्रीब्युशन आपण कसं केलंय तिथं दिलेलं आहे. नाउ दिस इज क्वेश्चन 25. Calculate the standard enthalpy of formation of methyl alcohol liquid from the following data, page 80. You are given 3 thermochemical equations. So with the help of this thermochemical equation, we have to you have to obtain the thermochemical equation, which is called a required equation for formation of 1 mole of methyl alcohol. त्यामुळे परीक्षेमध्ये असं एखादं न्यूमेरिकल विचारलं असेल तर याचा किंवा याचं उत्तर लिहित असताना तुम्ही डेटा पुन्हा हा 3 थर्मोकेमिकल इक्वेशन रिपीट करणं आवश्यक असणार आहे. अँड देन यू राईट रिक्वायर्ड इक्वेशन. म्हणजे 1 मोल ऑफ मिथाइल अल्कोहोल कसं तयार होईल तर इट कंटेन कार्बन हायड्रोजन ऑक्सिजन एलिमेंट. त्यामुळं कार्बन हायड्रोजन ऑक्सिजन हे त्याचे कॉन्स्टिट्युएंट्स एलिमेंट असणार आहे. त्यामुळं हे थर्मोकेमिकल इक्वेशन तुम्हाला लिहावं लागेल की जे अतिशय महत्वाचं असणार आहे. 1 मार्कासाठी असेल. त्यानंतर मग रिव्हर्स इक्वेशन 1 मल्टिप्लाय इक्वेशन 3 by 2 अँड ऍड दीज विथ इक्वेशन 2. म्हणजे इथं हे इक्वेशन आपण लिहायचं. हीट ऑफ स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ तुम्हाला मिथाइल अल्कोहोल कॅल्क्युलेट करायचं आहे. इथं रिव्हर्स करा म्हणजे निगेटिव्ह साइन येईल. इक्वेशन 3 ला 2 न मल्टिप्लाय करायचं. इथं 2 न मल्टिप्लाय केलंय आणि हे दोन्ही सेकंड इक्वेशन मध्ये ऍड करायची. सेकंड इक्वेशन त्यामध्ये ऍड करायचं आहे. यांच्या व्हॅल्यूज सबस्टिट्यूट केल्या तर तुम्हाला डायरेक्ट स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ फॉर्मेशन ऑफ मिथाइल अल्कोहोल किलो जूल मध्ये किंवा जूल मध्ये तुम्ही लिहू शकता. 1 मार्क त्याला असणारा आहे. This is the last question of this section. Numerical आहे. Calculate the pH of buffer solution composed of 0.01 molar weak base BOH and 0.02 molar of its salt BA. You are given value of Kb for weak base, page 57 वर या पद्धतीचं एक्झाम्पल आहे. फॉर्म्युला पहा. हा फॉर्म्युला आणि हा फॉर्म्युला तुम्हाला ह्याच्यात बरेच फॉर्म्युले वापरायचे आहेत. लक्षात घ्या. इथं पीओएच इज इक्वल टू पीकेबी प्लस लॉग कॉन्सन्ट्रेशन ऑफ सॉल्ट डिवाइडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ बेस. पीकेबी इज इक्वल टू निगेटिव्ह लॉगॅरिथम टू द बेस 10 ऑफ केबी. पुट द व्हॅल्यू ऑफ केबी ची व्हॅल्यू तुम्हाला दिलेली आहे.
ती इतकी आहे, हे सोडवलं तर उत्तर तुम्हाला पीकेबी इतकं येणार आहे, त्याला अर्धा गुण आहे. त्यानंतर पीओएच कॅल्क्युलेट करायचा आहे, कारण पीएच विचारलेला आहे तुम्हाला. पीओएच देताना त्यांनी सॉल्ट आणि बेसचं कॉन्सन्ट्रेशन दिलेलं आहे, त्यामुळे हा फॉर्म्युला वापरावा लागेल, त्याला अर्धा गुण आहे. त्या व्हॅल्यू सबस्टिट्यूट करून जर तुम्ही सोडवलं तर उत्तर येणार आहे पीओएच हे इतकं येईल, त्याला अर्धा गुण आहे. त्यानंतर पीएच इज इक्वल टू 14 मायनस पीओएच हा फॉर्म्युला वापरला तर त्याला अर्धा गुण आहे, आणि उत्तर जे येणार आहे त्या उत्तराला अर्धा गुण असणार आहे. म्हणजे या पद्धतीनं तुम्हाला हे प्रश्न सोडवावे लागतील, याचा सराव होणं अपेक्षित आहे. त्यामुळे कोणतीही परीक्षा देताना त्या परीक्षेचं प्रश्नपत्रिकेचं स्वरूप काय, कशा पद्धतीचे प्रश्न विचारलेले आहेत आणि मग आम्ही कसा अभ्यास केला पाहिजे, या गोष्टी यामधून निश्चित चांगल्या पद्धतीनं समजू शकतील असं मला वाटतंय, आणि आपण त्याचा फायदा घ्यावा असं मला वाटतंय. धन्यवाद.